विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण दोन चलातील रेषीय समीकरणाचा हा आज 6वा भाग आपण बघत आहोत. या 6व्या भागामध्ये इक्वेशन्स रिड्युसेबल टू अ पेअर ऑफ लिनियर इक्वेशन्स इनटू व्हेरिएबल्स, म्हणजे आपल्याला जे समीकरण दिलेले असतील हे जर दोन चलातील रेषीय समीकरणे नसतील, लिनियर पेअर इन इक्वेशन ऑफ टू व्हेरिएबल्स मध्ये नसतील, तर आपल्याला ते त्या समीकरणाचं आपल्याला रूपांतर करून घ्यायचे आणि मग ते सोडवायचे. मित्रांनो, एक उदाहरण समजून घ्यायला आपल्याला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, पण तसे आपण नंतर हजारो उदाहरणं सोडवू शकतो. म्हणून अशा प्रकारचं जर आपल्याला समीकरणाचं रूपांतर करायचं असेल, त्यासाठी आपण ह्या समीकरणाद्वारे आपण प्रत्यक्ष बघू. आपलं समीकरण आहे 4/x + 5/y = 7, which is the first equation, and second one is 3/x + 4/y = 5. आता याच्यामध्ये बघा 4/x 5/y, दुसऱ्या समीकरणात 3/x आणि 4/y अशा ह्या संख्या आहेत. आपल्याला हे समीकरण सोप्या पद्धतीत रूपांतरित करून घेण्यासाठी आपण काय गृहीत करणार आहोत, 1/x = m आणि 1/y = n असं गृहीत धरू आणि नंतर मग ते आपण समीकरण रूपांतरित करून घेऊ. मग बघा या ठिकाणी इथे आपण लिहून घेऊ. समजा 1/x = m आणि 1/y = n. ह्या व्हॅल्यू आपण दिलेल्या समीकरणामध्ये फर्स्ट आणि सेकंड दोन्ही मध्ये पण आपण पुटअप करणार आहोत. 1/x replaced by m and 1/y replacing by n in equation both first and second. मग आपल्याला बघा इथे हे समीकरण इथे 4 आहे, म्हणून आपण काय करू इथे 4m + 5n = 7. फर्स्ट इक्वेशनचं रूपांतर केलं आपण, याला म्हटलं आपण थर्ड. आता सेकंडचं बघा 3 आहे, 3m + 4n = 5 as it is, which is equation 4. आता बघा 3 आणि 4, आता ह्या सोप्या प्रकारचे समीकरण आपण सहज सोडवू शकतो. 1.4 मधील प्रॅक्टिस सेट 1.4 मधील उदाहरण आपल्याला या पद्धतीने सोडवायचे. मग आता इथे आपण हे समीकरण सहज सोडवू शकतो. सगळ्यात महत्वाचा घटक आहे की आपल्याला ही रिप्लेसमेंट जमली पाहिजे. आणि मग आता या 3 आणि 4चं आपण ऑब्झर्वेशन केल्यानंतर लक्षात येतं की इथे कोइफिशियंट सारखे नाहीत, ते करून घ्यावे लागतील. मग आपण समीकरण थर्डला 4चा m चा जो कोइफिशियंट आहे 3 ने मल्टिप्लाय करू आणि फोर्थला पहिल्या इक्वेशन मधील m चा जो कोइफिशियंट आहे विच इज द 4, त्या 4 ने आपण फोर्थ नंबरच्या इक्वेशनला मल्टिप्लाय करू. मग थोडक्यात आपण इथेच लिहून घेऊ. इथे केलं लिहिले आपण 3 आणि इथे 4. म्हणजे आपण या ठिकाणी पहिल्याचा समीकरणाचा m चा जो कोइफिशियंट आहे त्याने आपण दुसऱ्याला चौथ्याला गुणणार आहोत आणि चौथ्याचा m चा जो कोइफिशियंट आहे त्याने आपण थर्ड इक्वेशनला मल्टिप्लाय करणार आहोत. मग 3 × 4 12m + 3 × 5 59, 3 × 7 21. याला म्हटलं आपण इक्वेशन 5 as it is. 4 3 12m + 4 4 69 = 4 5 20. याला म्हटलं आपण इक्वेशन नंबर 6. आता बघा m चे कोइफिशियंट सारखे आले, दोन्ही प्लस प्लस आहे, मग इथं आपण वजाबाकी करू. समीकरण 5 मधून समीकरण 4 वजा करू. सबट्रॅक्ट करताना आपल्याला या ठिकाणी यांचे साइन काय करायचे, चेंज करायचे. आणि मग इथे +12m - 12m कॅन्सल 0. आता इथे 15n आणि -16n म्हणजे इथे आपल्याला मिळाले -n = 21 - 21. Therefore n = 1. आपल्याला आता n ची व्हॅल्यू मिळाली, आपल्याला m ची व्हॅल्यू काढायची आहे. मग आता आपण पुट n = 1 इन इक्वेशन नंबर 3. तिसरं सोपं आहे, तिसऱ्यामध्ये ठेवू, इथे लिहून घेऊ. पुट n = हे -1, n = -1 इन इक्वेशन 3. बघा आता इक्वेशन 3 जे आहे 4m, ते पण लिहून घेऊ. 4m + 5n = 7.
बऱ्याच माझ्या विद्यार्थी मित्रांची गडबड काय होते लिहिताना, इक्वेशन मध्ये प्लस मायनसची गडबड झाली की पुढे हुकून जातं, म्हणून साइन जे आहे ते साइन व्यवस्थित लिहून घ्यायचे. इथे बघा मायनस एन इक्वल टू 1. आता लिहिता लिहिता एन इक्वल टू 1 लिहिलं, मायनस राहिला होता. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या अशा चुका आपल्याला टाळायच्या आहेत. ह्या चुकांमुळे आपले गुण आपले कमी होतात. सगळ्या स्टेप बरोबर असतात पण छोटीशी चूक आपलं उत्तर चुकवते, म्हणून ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचंय. आता n इक्वल टू -1 आपण इक्वेशन थर्ड मध्ये लिहिणार आहोत. थर्ड इक्वेशन 4m + 5n इक्वल टू 7. 4m + 5n इक्वल टू 7. आता n इक्वल टू -1 याच्यामध्ये आपण पुटअप करू. 4m प्लस इन ब्रॅकेट 5 रिप्लेसिंग n इक्वल टू -1 here, 7 as it is. Then 4m minus 5 equal to 7. Therefore 4m equal to 7 minus plus, here is plus 5. 4m equal to 12. That's why m equal to 12 upon 4. We will get 4 3s are 12. m equal to 3. आता इथे n ची व्हॅल्यू -1, m ची व्हॅल्यू 3 आली. पण आपण काय केलं होतं की 1 upon x equal to m आणि 1 upon y equal to n. आता ह्या व्हॅल्यू आपण त्यांना परत देऊन टाकू. बट आपण काय केलं होतं 1 upon x is equal to m. मग आता काय करू 1 upon x equal to इथं m च्या जागेवर 3. आता बघा 1 upon x equal to 3 upon 1. आपण काय करू याचा आपण विरुद्ध जर करून घेतलं तर x equal to 1 upon 3. x ची व्हॅल्यू किती आली 1 upon 3. ऍज इट इज आपण 1 upon y equal to n ची व्हॅल्यू आलेली आहे -1. 1 upon y equal to -1. आपण इथे 1 लिहून घेऊ. याचं पण आपण परत इथं y equal to 1 upon 1 म्हणजे -1. इथे y ची व्हॅल्यू आली -1 आणि मग इथे आपण सोल्युशन किंवा उकल जेव्हा लिहितो आपण त्यावेळेला या ठिकाणी x y बरोबर x ची व्हॅल्यू किती आली आपली 1 upon 3 आणि y ची व्हॅल्यू आहे -1. अशा पद्धतीने ती उकल आपण काढलेली आहे. विद्यार्थी मित्र अडचण कुठे येते बघा, सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी 1 upon x equal to m, 1 upon y equal to n. इथे 4 होते म्हणून आपण इथे 4 घेतला. इथे 5 होते 5 घेतले. दुसऱ्या इक्वेशन मध्ये तसंच केलंय. आणि या ठिकाणी m आणि n ची व्हॅल्यू घेतल्यानंतर ज्या वेळेला आपल्याला परत ती व्हॅल्यू पुटअप करायची त्यावेळेला 1 upon x equal to m याच इक्वेशन मध्ये m आपण m ची व्हॅल्यू तशीच ठेवली. आपण 1 लिहिला आणि आपण काय केलं याचं व्यस्त केलं. म्हणजे 1 upon x होतं x upon 1 केलं. इकडे पण 1 upon 3 झालं आणि मग x ची व्हॅल्यू मिळाली. इथे बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांची गडबड होते ती आपल्याला बघा. आपण आता हे दुसरं इक्वेशन बघू. हे इक्वेशन आहे 10 upon x plus y plus 2 upon x minus y equal to 4. याला म्हणलं आपण इक्वेशन फर्स्ट. आणि दुसरं आहे 15 upon x plus y minus 5 upon x minus y equal to -2. याला म्हणलं आपण इक्वेशन सेकंड. यामध्ये काय करू आता 1 upon x plus y equal to a and 1 upon x minus y equal to b. ह्या व्हॅल्यूज आपण इक्वेशन फर्स्ट आणि सेकंड मध्ये पुटअप करू. मग आपल्याला इक्वेशन फर्स्ट मिळेल बघा 10a plus 2b is equal to 4. याला म्हणलं आपण इक्वेशन नंबर 3. आणि दुसरं जे आहे सेकंड तिथे होईल बघा 15a, इथे मायनस आहे म्हणून -5b is equal to -2. याला म्हणलं आपण इक्वेशन नंबर 4. आता हे आपण रेषीय समीकरणामध्ये इक्वेशन इन पेअर ऑफ लिनियर इक्वेशन मध्ये आपण याचं रूपांतर करून घेतलेलं आहे. मग आता इथे आपल्या लक्षात येत आहे +2 आणि -5 ह्याच्या व्हॅल्यू आहे. या प्लस आणि मायनस पण आहे आणि किमती छोट्या आहे. मग आपण इथे काय करू 3 नंबरच्या इक्वेशनला 5 ने मल्टिप्लाय करू आणि 4 नंबरच्या इक्वेशनला 2 ने मल्टिप्लाय करू. म्हणजे b चे कोइफिशियंट सारखे होतील. b या चलाचा आपण निरसन करू. मग इथे 5 ने गुणल्यानंतर बघा 50a plus 5 into 2 10b is equal to 5 into 4 20. 3 4 आणि याला नंबर दिला आपण
5. त्याचप्रमाणे 15 into 2 means 38. इथं मायनस आहे म्हणून -5 into 2 10b is equal to -2 2 4. इथे मायनस, याला म्हणलं आपण इक्वेशन नंबर 6. आता इथे +10b -10b प्लस आणि मायनस आहे, कोइफिशियंट सारखे आहे. आपल्या लक्षात येते इथं सरळ आपण जर यांची बेरीज केली तर या ठिकाणी b या चलाचं निरसन होईल आणि मग 50 + 30 80a plus 10b minus 10b cancel 0 is equal to 20 minus 4 16. Therefore a equal to 16 upon 80. Then a equal to 1 upon 5. a ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली 1 upon 5. आता आपण काय करू, पुट a equal to 1 upon 5 इन इक्वेशन. सोपं इक्वेशन कोणतं आहे ते बघायचं. मग इक्वेशन थर्ड सोपं वाटतं, थर्ड मध्ये आपण ठेवू. इक्वेशन थर्ड आपण लिहून घेऊ. 10a प्लस 2b इज इक्वल टू 4. आणि मग आता 10 into 1 upon 5 प्लस 2b इज इक्वल टू 4. 5 2 जा 10 म्हणजे 2 प्लस 2b इज इक्वल टू 4. देअरफॉर 2b इज इक्वल टू 4. हे 2 इकडे मायनस आणि म्हणून 2b इक्वल टू 2 अँड b इक्वल टू 1. आता बघा मित्रांनो, a आणि b च्या व्हॅल्यू आपल्याला मिळाल्या. आता a आणि b च्या व्हॅल्यू मिळाल्याच्या नंतर आपल्याला आता आपण 1 अपॉन x प्लस y इक्वल टू घेतलं होतं a आणि 1 अपॉन x मायनस y इज इक्वल टू घेतलं होतं b. मग आता आपण काय करू, आपण ह्या किमती रिप्लेस करू. 1 अपॉन x प्लस y इक्वल टू a अँड 1 अपॉन x मायनस y इक्वल टू b. आता बघा 1 अपॉन x प्लस y इक्वल टू a. a ची व्हॅल्यू किती आहे 1 अपॉन 5. या इक्वेशन मध्ये ती व्हॅल्यू आपण पुट अप करू. x प्लस y इक्वल टू a ची व्हॅल्यू किती आहे 1 अपॉन 5. मग आता या ठिकाणी इथं आपल्याला सरळ किंमत मिळते क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर x प्लस y इक्वल टू 5. हा 5 इकडे तसं. मग याला आपण आता या ठिकाणी हे समीकरण होतं 6, याला म्हणू आपण 7. त्याचप्रमाणे 1 अपॉन x मायनस y इक्वल टू b. b ची पण व्हॅल्यू आपण या समीकरणामध्ये पुट अप करू. 1 अपॉन x मायनस y इक्वल टू b. b च्या जागेवर b ची व्हॅल्यू आपण घेऊ 1 अपॉन x मायनस y इक्वल टू 1. आणि मग आता बघा ही व्हॅल्यू आपल्याला कशी मिळेल, तर या ठिकाणी इथं आपण अपॉन 1 लिहून घेऊ परत आणि परत इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर x मायनस y इक्वल टू 1. याला आपण म्हणलं इक्वेशन नंबर 8. आता बघा आठवं इक्वेशन जे आहे आपलं x मायनस y इक्वल टू 1. आता आपण 7वं आणि 8वं या इक्वेशनची या समीकरणांची तुलना करू. इथे आपल्या लक्षात येते ह्या दोघांची जर बेरीज केली तर y चलाचं निरसन होईल. मग आता आपण इथे लिहून घेऊ समीकरण 7 आणि समीकरण 8 या दोन समीकरणांची आपण आता बेरीज करू आणि मग आपल्याला x आणि y यांच्या किमती मिळतील. आता बघा आपलं 7वं इक्वेशन जे आहे x प्लस y इक्वल टू 5 आणि 8वं इक्वेशन x मायनस y इक्वल टू 1. आता या ठिकाणी प्लस y मायनस y हे कॅन्सल होतील. 2x प्लस y मायनस y प्लस 0 इक्वल टू 6. 2x इक्वल टू 6. Therefore x equal to 6 upon 2. That's why x equal to 3. आता आपण x ची किंमत मिळाली, आपल्याला आता y ची किंमत काढायची आहे दुसऱ्या चलाची. मग आपण x is equal to 3 ही किंमत बघा, ही किंमत आपण आता एका समीकरणामध्ये ठेवू. ही किंमत समीकरण आता आपल्याकडे 7वं आणि 8वं त्याच्यापैकी आपण हे 7वं घेऊ. 7व्या समीकरणामध्ये ठेवू, 7 मध्ये ठेवू
आता हे वाक्य लिहून घेतल्याच्या नंतर 7वं इक्वेशन आहे आपलं x प्लस वाय इज इक्वल टू 5, 3 प्लस वाय इज इक्वल टू 5, y इक्वल टू 5 मायनस 3, वी गेट y इक्वल टू 2. आणि मग आपल्याला इथं आता सोल्युशन आपल्याला मिळालेलं आहे, ज्याला आपण सोल्युशन किंवा उकल आपण म्हणू. अगोदर x नंतर y इज इक्वल टू x ची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली होती 3 आणि y ची व्हॅल्यू मिळालेली आहे 2. अशा पद्धतीने आपण ही उकल फाइंड आउट केलेली आहे. अशा पद्धतीने 1.4 मधील उदाहरण आपल्याला सोडवायचे आहे. धन्यवाद.